नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. 26 जानेवारी 2022 या दिसाच्या गणराज्योत्सवाची शुभेच्छा. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्हा नूतन पालकमंत्र्याक आमदार रुपाली नायक यांनी केले अभिनंदन. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अभिवृद्धीक प्रामाणिकपणान काम केला मंत्री शिवराम हेब्बार. सांस्कृतिक कार्यक्रमाक संधी दिया कारवार रंगभूमी कलाकार संघ संस्थेली जिल्हाधिकाऱ्याक मनवी. कुमटात भरिलो गॅस घेऊन वयचे टँकर पलटी. मानग्यान ओंड वयले वासराक न्हयत. रामनगर संघाची एंट्री जातात 16 संघ स्पर्धेतल्यान फाटी, तरी रामनगर संघ सन्मानित. हळ्याळच्या भागू कोलापटे हेमकार लोककला पुरस्कार. आतपळ्या सविस्तर खबरो. भरील गॅस घेऊन वयतो टँकर पलटी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात भरील गॅस घेऊन वयतो टँकर पलटी तर काय जीवितहानी जालना. शहरातल्या होनमाव देवस्थानच्या जनवसती लागी ही घटना घडली. नशीब बरे म्हण मोठी घटना जावची चुकली, तरी टँकरच्या सेफ्टी वॉलच्यान गॅस गळती आशिल्लो. तरी त्याच वेळार उद पालोवची गाडी येवन मुखार जावचो अनर्थ टळलो म्हण लोकांन सुटकेचो श्वास सोडलो. कांय वेळा ह्या रस्त्यावयली रहदारी बंद उरली, तरी लोकांक त्रास जावचो न्ही म्हण ही रहदारी दुसऱ्या मार्गान याने सिद्धापूर चंदावर रस्त्यान वळयली. ही घटना कुमटा पोलीस ठाण्यात नोंद झाला. ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಹೊನ್ಮಾವದಲ್ಲಿ LPG ಸಿಲಿಂಡರ್ ಗಾಡಿ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆಗಿದೆ. ಇದು ಆಕ್ಸಿಡೆಂಟು ಹೈವೇದಲ್ಲಿ ಸ್ವಾಭಾವಿಕ, ಆದರೆ ಇದು ಆಗ್ತಾ ಇರೋದು IRB ಕರ್ಮಕಾಂಡದಿಂದ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಆರೋಪ ಮಾಡ್ತೀನಿ. ನಾನು ನೇರವಾಗಿ ಇಲ್ಲಿಯ ಶಾಸಕರ ಒಂದು ಮೃದು ಧೋರಣೆಯನ್ನು ನಾನು ಖಂಡಿಸ್ತೀನಿ. ಅವರು ಯಾಕೆ ಇನ್ನೂ IRB ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ರೂಲ್ಸ್ ಪಾಸ್ ಮಾಡ್ತಿಲ್ಲ ನಂಗೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿಯ ಶಾಸಕರು, ಇಲ್ಲಿಯ ಸ್ಥಳೀಯ ಆಡಳಿತ ಯಂತ್ರಗಳು, ಆಡಳಿತ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇದಕ್ಕೆ ನೇರ ಹೊಣೆ ಅಂತ ನಾನು ಹೇಳಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ. ಯಾಕೆ ಅಂದರೆ IRB ಇನ್ನೂ ಕಾಮಗಾರಿ ಪೂರ್ಣಗೊಳ್ಳಿಲ್ಲ. ಅವರು ಈಗಾಗಲೇ 1.5 ವರ್ಷದ ಹಿಂದನೇ ಟೋಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಟೋಲ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಕಂಡೀಷನ್ ಏನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ 6 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಇಡೀ ಕಾಮಗಾರಿ ಮುಗಿತೀವಿ ಅಂತ. 6 ತಿಂಗಳಲ್ಲ, ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ 1.5 ವರ್ಷ ಆಗಕ್ಕೆ ಬಂತು. ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು 2 ವರ್ಷ ಆಗಕ್ಕೆ ಬಂತು, ಇನ್ನೂ ಕಾಮಗಾರಿ ಮುಗಿಲಿಲ್ಲ. ಇದನ್ನು ನೋಡ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿಯ ಶಾಸಕರು, ಇಲ್ಲಿಯ ಆಡಳಿತ, ಸಂಪೂರ್ಣ ಗವರ್ನೆನ್ಸ್ ಯಾಕೆ ಬಾಯಿ ಮುಚ್ಕೊಂಡು ಕೂತಿದೆ? ಜನರ ಜೊತೆಗೆ ಆಟ ಆಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ, ಜನರ ಜೊತೆಗೆ ಚೆಲ್ಲಾಟ ಆಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ. ಟೋಲ್ ಇದೆ ಅಂದ್ಕೊಳ್ಳೆ ಹೋಗಿ ಬರುವಂಥದ್ದು ನ್ಯಾಷನಲ್ ಹೈವೇ 66, ಇಲ್ಲಿ ಸಾಕಷ್ಟು ಗಾಡಿಗಳು ಓಡಾಡ್ತಾ ಇರ್ತದೆ. ಅವ್ರ ಪರಿಕಲ್ಪನೆ ಏನಿರ್ತದೆ ಅಂದರೆ ಟೋಲ್ ಇದೆ ಅಂದರೆ ರಸ್ತೆ ಸರಿಯಾಗಿದೆ ಅಂತ. ಅಲ್ಲಿ ಕೆಲವೊಂದು ಕಡೆ ಸಿಂಗಲ್ ರೋಡು, ಕೆಲವೊಂದು ಕಡೆ ಡಬಲ್ ರೋಡ್ ಇದ್ದಲ್ಲಿ ಸಿಂಗಲ್ ರೋಡು. ಆ ದಿವ್ಗಿ ಪಕ್ಕ ಆ ಮಣ್ಣು ತೆಗೆದಿದ್ದಾರೆ, ಅಲ್ಲಿ ಸಿಂಗಲ್ ರೋಡು. ನಮಗೆ ಹೋಗೋದಕ್ಕೆ ಹೆದರಿಕೆ ಆಗ್ತದೆ, ಸಡನ್ನಾಗಿ ಬೇರೆ ಗಾಡಿ ಬಂದ್ಬಿಡ್ತದೆ ಡಬಲ್ ರೋಡ್ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು. ಇಂಥ ದುರ್ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಈ ಇಲ್ಲಿಯ ಶಾಸಕರು ಮೌನವಾಗಿರೋದೇ ನಾನು ಖಂಡಿಸ್ತೀನಿ. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री म्हणून नेमणूक जाल्ले समाज कल्याण तसेच मागासवर्गीय खात्याचे मंत्री मान्य श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमका कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्रीमती रुपाली नायक हेमी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि पुढल्या वाटचालीक शुभेच्छा व्यक्त केली. हॉटेल अमन इंटरनॅशनल. कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार.
उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अभिवृद्धीक प्रामाणिकपणान काम केला मंत्री शिवराम हेब्बार. अंकोला. उत्तर कन्नड जिल्ह्यात आपल्या अधिकार कारकिर्दीत जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाक अत्यंत प्रामाणिकपणान काम केला. जिल्ह्याचे सगळे आमदार संसदेला सहकार्यान हे साध्य झाले. आता आपल्याक हावेरी जिल्हा पालकमंत्री म्हणून नेमणूक केला असे मंत्री शिवराम हेब्बार यांनी अभिप्राय व्यक्त केलो. जिल्ह्यात कोविड महामारी टायमार अत्यंत यशस्वीपणान सगळ्या सहकार्यान जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्याच्या सरकारी आस्पत्रेत अगत्य आशिल्ले डॉक्टर, वैद्यकीय सुविधा योग्य त्या वेळात उपलब्ध करून ऑक्सिजन तयारिका प्रकल्प स्थापन करून जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रात नवीन चैतन्य फुलवचे काम, तसेच अतिवृष्टी प्रवाह परिस्थितीत जिल्ह्याची जनता संकटात आशिल्ली तेन्ना राज्याचे नूतन मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी प्रमाणवचन घेयल्या दुसऱ्या दिवसाकूच तेमकां जिल्ह्यात अतिवृष्टीन हानी जाल्ल्या प्रदेशाचे विक्षणाक हाडणं योग्य तो परिहार दिवूंक यशस्वी जालो. उत्तर कन्नड जिल्ह्याचे भविष्याच्या हितदृष्टीन उद्देशित विमानतळ, वाणिज्य बंदर तसेच अनेक मूलभूत सौकर्य दिवन उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अभिवृद्धीक प्रामाणिकपणान काम केल्याक मनाक तृप्ती जाला. आता मुख्यमंत्र्यान म्हाका हावेरी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आदेश दिला. तेमगेले आदेशाचे पालन करून हावेरी जिल्ह्यात प्रामाणिकपणान अभिवृद्धी कामगारीक प्रयत्न करतलो अशें श्री हेब्बार यांनी अभिप्राय व्यक्त केलो. तशेंच उत्तर कन्नड जिल्ह्याक नवीन पालकमंत्री म्हूण श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमकां सहकार करा अशी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जनतेक विनंती केली. रामनगर संघाची एंट्री जाताच 16 संघ स्पर्धेतल्यान फाटी, तरी रामनगर संघ सन्मानित. खंयच्या स्पर्धेत संघ हो जिखीसाठी उतरता, मात्र त्या वेळार आपले विरुद्ध खंयचो संघ आसा हाचो विचार करना. मात्र बेळगाव जिल्ह्यात अशी एक घटना घडली की आयोजका मुखार स्पर्धा रद्द करचे पर्यंत मदत गेली. बेळगाव यांच्या एक स्पर्धेत रामनगर संघ सहभागी झालो, मात्र रामनगर संघाची एंट्री पळोवन भिवन 16 क्रिकेट संघान स्पर्धेतल्यान फाटी घेवचो निर्णय घेतलो. ताका लागून रामनगर संघान मोठ्या मनान स्पर्धेतल्यान फाटी घेवन स्पर्धा सुरू दवरपाक सांगले. या वेळार रामनगर संघाक शिवाजी महाराजाली मूर्ती दिवन सन्मानित केले. मात्र ही स्पर्धा अनेक प्रश्न फाटल्यान दवरून गेली. रामनगर संघ हो न खेलता जिंकलो. जो रामनगर की टीम है उसको यहाँ पर बैन नहीं किया गया. खुद 16 जो टीमों ने यहाँ पर खेलने से नकारा था, उसकी वजह से उन्होंने यहाँ पर कुछ बड़ी अनहोनी न हो और कमेटी को सहयोग देने के लिए उन्होंने अपनी टीम नहीं खिलाने का इरादा किया है. तो शुक्रगुजार है कमेटी की इतना बड़कपन और खिलाड़ीपन दिखाने के लिए. मैं रामनगर के समस्त क्रिकेट खिलाड़ियों का शुक्र अदा करता हूं कमेटी की ओर से. तो यहाँ पर बैन नहीं लगाया गया है क्योंकि अपने मन से उन्होंने यहाँ पर नहीं खेलने का इरादा किया है, क्योंकि जानते हैं कि बहुत बड़ा 12 टूर्नामेंट जीत चुके हैं अभी तक और यहाँ पर भी तमन्ना लेकर आए थे, लेकिन कुछ बड़े कारण यहाँ पर यानी सवाल खड़े किए गए हैं. उस सवाल को यहाँ पर एक टीम जवाब देने वाली नहीं थी, इसलिए जो 16 टीमों ने यहाँ पर सवाल खड़ा कर दिया है, उसकी वजह से वहाँ पर संती बसवाल से भी कुछ धमकियां आई है. वहाँ से जो यहाँ पर टीमें खेली है उनको वहाँ पर बैन किया जाएगा, ऐसा कुछ मैसेजेस आ रहे हैं व्हाट्सएप पर. ये गलत हो रहा है क्रिकेट के लिए और हानिकारक हो रहा है. इसलिए मैं कहता हूँ कि जो कुछ टीमें हैं गाँव में वो एसोसिएशन से लेना देना नहीं है आपका, क्योंकि एसोसिएशन कहाँ पर कैसे बनती है किसी को मालूम नहीं है. सिर्फ जो कारागिर यानी वर्कर्स की कमेटी होती है. ये क्रिकेट में नया सुन रहे हैं हम भी. और यहाँ पर बैन और आखिरी बार मैं बताने जा रहा हूँ कि यहाँ पर रामनगर की टीम को बैन नहीं लगाया गया है. तो शुक्रगुजार है फिर एक बार रामनगर के समस्त खिलाड़ियों का कमेटी की तरफ से उनका यहाँ पर स्वागत किया जाएगा. छत्रपति श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. फोटो नाही व्हिडिओ काढ म्हटलं. गडाला पण शिव गेला. ना पुढे जय. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन
सार्वजनिकांक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूंक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयलां. मानग्यान ओढण वयले गायीच्या वासराक न्हंयत. दांडेली शहराच्या लागींच बैलपार काळी न्हंयच्या पुला लागीं एक गायी बरोबर तेगेल वासूर उदक पिवूंक काळी न्हंयच्या देगेर उतरिले. गाय आणि वासूर न्हंयचे उदक पिताना न्हंयतल्यान एक व्हड मानगी येवन अकस्मात वासरा धन ओढण घेवन उदकांत ओढ वयले. ही घटना आजूबाजून आशिल्ल्या लोकांनी पळयली. काही क्षणांतच त्या वासराक त्या मानग्यान उदकांत ओढ व्हरून काही वेळात त्या वासराक मारले. ही हृदया पीळ पडची घटना प्रत्यक्षदर्शीन सांगली. सध्या काही दिवसाच्यान ह्या न्हंयतल्यान मानग्यान प्राणी आणि तशेंच मनशा वणवडची घटना घडतेर आसा. हेच पयलीं मासली मारूं गेल्ल्याचेर हल्लो करून ओढण वयली घटना घडिली. ही घटना घडल्यानंतर वासरा वयली ही तिसरीची घटना. ह्या घटनेन आजूबाजूच्या नागरिकां भितर खूप भयाचें वातावरण जालां. संबंधित अधिकाऱ्यान ह्या मानग्याल्या कृत्यापासून सार्वजनिकांक सुरक्षीत दवरूं जाय म्हण सार्वजनिकांनी म्हणणे आसा. हेजेर संबंधित अधिकारी किती क्रम घेता ते पळोवंक जाय. हलयालच्या भागू कोलापटे यांका लोककला पुरस्कार. कर्नाटक लोककला अकादमी तर्फे दिवचो 2021 राज्य लोककला पुरस्कार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या हलयाल मागवाड हांच्या धनगर गवळी समाजाचे भागू कोलापटे यांका दिलो. राज्यभरात 30 जणांक हो पुरस्कार दिल्लो असून तेतूर उत्तर कन्नड जिल्ह्याचो समावेश आसा. धनगर गवळी लोककलेचो हो गौरव आसा. भागू कोलापटे यांका शिमग्यातली ओव्या आणि नृत्यासाठी हो पुरस्कार मेळिल्लो आसा. तेमकां हो पुरस्कार मेळिल्ले बद्दल समाज वर्गांतल्यान तेमगेले अभिनंदन जाते आसा. नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. सांस्कृतिक कार्यक्रमाक संधी दिया कारवार रंगभूमी कलाकार संघ संस्थेली जिल्हाधिकारीक मनवी. कारवार कोविड नियमाचे पालन करून सांस्कृतिक कार्यक्रम करूक संधी दिया अशी मनवी जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिरन हेमका कारवार रंगभूमी कलाकार संघा वतीन दिला. कोरोना संक्रमणान कलाकाराले जीवन अस्तव्यस्त जाला. गेल्ले 2 वर्सांच्यान कर्फ्यू आणि सामाजिक अंतर या जाळ्यात कलाकाराली कला प्रदर्शन करूं मेळून जावन प्रत्येक कलाकार मनातच खचला. नाटक खेळ ऑर्केस्ट्रा यक्षगान नृत्य संगीत अशा अनेक कलाकार आणि तेजेर अवलंबून आशिल्ले पडदे मेकअपमॅन साऊंड सिस्टम लायटिंग वाद्य संगीत गायक वादक अशा अनेक तरेच्या लोकांलो संसार या 2 वर्सांच्यान धंदो ना जावन जीवन करूं असमर्थ जालात. कित्येकाले बँकात कर्जाचे हप्ते बाकी आसात. पोराल्या शिक्षणाची व्यवस्था करूंक आर्थीक संकट अशा सगळ्या कुटुंबाला विचार करून सरकारान नाईट कर्फ्यू काढून ठराविक वेळातच कोविड नियमाचे पालन करून रंगकला जिवंत दवरसाठी रंगभूमी कलाकाराक प्रयोग करूक अनुमती दिवूं जाय म्हण कारवार रंगभूमी कलाकार संघातर्फेन अर्जी दिला. अर्जी मान्य अप्पर जिल्हाधिकारी एच कृष्णमूर्ती हेमी स्वीकारली. या वेळार कलाकार संघाचे अध्यक्ष बाबू शेख, उपाध्यक्ष सुरेश नाईक, कार्यदर्शी नागेंद्र अचेकर, सहकार्यदर्शी मोहन किंदळकर आणि इतर संघाचे पदाधिकारी हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.